श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376. नरेंद्र डोंगरावरील नैसर्गिक स्रोताच्या माध्यमातून शहराला पाणी पुरवठा होतो। बांधकाम होत असलेल्या मेडिटेशन योगा सेंटरच्या जागेतून ही लाईन जाते। हे काम करताना ती फुटली असून प्रशासनाकडून दुर्लक्ष झालंय। त्यामुळे नवी इमारत बांधल्यानंतर लाईन दुरुस्तीसाठी ती पुन्हा खणणार का असा सवाल नगरसेवक देव्या सुरेश यांनी केलाय। सावंतवाडी नगर परिषदेचं नरेंद्र डोंगरावरती जी आपली टाकी आहे जी संपूर्ण शहराला पाणी पुरवठा करते, तर त्या ठिकाणी त्याच्या बाजूलाच हे योगा सेंटरचं काम चालू आहे। आणि योगा सेंटरच्या कामाच्या अंडरग्राऊंड जी आपली डोंगरावरून जे झऱ्याचं पाणी येतं, जे नैसर्गिकरित्या आपल्याला एक प्रकारची देवाने दिलेली देणगी आहे, जे कधीच आपल्याला वर्षाचे 12 महिने तो झरा कायम चालू असतो। आणि त्या झऱ्यातून जे पाणी येतं ते पाणी आपल्या या टाकीमध्ये साठवलं जातं आणि टाकीमधून ते संपूर्ण आपल्या शहरातील सर्व सालेवाडा म्हणा, उभा बाजार, माठेवाडा किंवा जो आपला भाग आहे त्या भागामध्ये पूर्णपणे ते पाणी पुरवलं जातं। तर अशा वेळी जे हे आज योगा सेंटरचं जे काम चालू आहे, ज्या ठिकाणी आज नरेंद्रावरती जी एक टप्पा आणि 2 टप्प्यामध्ये अशी ही 2 योगा सेंटरच्या 2 इमारती आहेत आणि त्यांच्या बांधकामाच्या कामाला आज सुरुवात केली गेली आहे। तर त्या सुरुवात केल्यानंतर जी त्यांच्या खालून गेलेली जी पाईपलाईन आहे, जी पाण्याची लाईन आहे, तर ती पाण्याची लाईन आज या कंत्राटदारांकडून काम करत असतेवेळी लिकेज झाली आणि ती लिकेज झाल्यामुळे आज जवळपास जुलै उजाडला तरी सुद्धा आज संपूर्ण शहरातील नागरिकांना पाण्याचा पुरवठा पूर्णपणे होत नाहीये। एक टाइमच पाणी दिलं जात आहे। तर वारंवार सर्व नागरिकांच्या तक्रारी आहेत, मग त्या उभा बाजारमधून असून ते आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधून तर अनेक तक्रारी आहेत, ज्या लेखी तक्रारी नगरपालिकेकडे दिलेल्या आहेत, तरी सुद्धा नगर परिषदेचा पाणी पुरवठा विभागाकडून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही। इमारतीच्या खालती जर आपली मेन लाईन गेलेली आहे आणि जर जी डोंगरावरून जो आपल्याला जो नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, तो जर कुठेतरी इथे लिकेज येणाऱ्या ज्या पाण्याचा जर लिकेज झाला, तर आज जर ही इमारत उभी झाली, पूर्ण बांधकाम झालं इमारतीचं आणि इमारतीच्या बांधकामानंतर जर हा पाण्याचा पाईप लिकेज झाला तर ही संपूर्ण बांधलेली इमारत तोडणार आहे का? आज बरेच बघितलं तर जागेवर येऊन तुम्ही तर या ठिकाणी सगळीकडेच लिकेज काढले आहेत आणि जे काम केलंय नवीन पाईपलाईन त्यांनी ज्या ठिकाणी जॉईंट मारले त्या ठिकाणी परत लिकेज होत आहे। आज जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच ठिकाणी लिकेज आहे आणि या लिकेजमुळे ती टाकी भरत नाहीये। आजच्या स्थितीत जर आम्ही टाकीची परिस्थिती बघितली तर टाकी आता पूर्ण भरली आहे, कारण त्यांनी आता लिकेज काढले आहेत। जर असे वारंवार जर असे लिकेज काढावे लागत असतील तर उद्या सकाळी इमारत बांधल्यानंतर 100% ह्या पाईपलाईन लिकेज होणार। तर आज आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधील बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्यामुळे आम्ही आज येऊन या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली तर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी सगळे लिकेजेस आहेत आणि हे जर असेच लिकेजेस होत राहिले आणि याच्यावर जर इमारत उभी केली तर भविष्यात भरपूर मोठा हा धोका आहे। तर माझं सावंतवाडी नगर परिषदेचा पाणी पुरवठा विभाग आणि बांधकाम विभाग यांना एक इशारा आहे की जर ह्या 2 दिवसामध्ये जर तुम्ही हा जर प्रॉब्लेम सॉर्ट आउट केला नाही आणि जर सावंतवाडी शहराला 2 टाइम जसं पाणी यायचं तसं जर पाणी सुरू केलं नाही तर या 2 दिवसानंतर सावंतवाडी नगर परिषदेमध्ये येऊन एक अनोख्या असं प्रकारचं एक आंदोलन आम्ही उभं करणार आणि त्या आंदोलनाची जाग संपूर्ण प्रशासनाला 100% घ्यावीच लागणार, असा मी त्यांना इशारा देतो।